शिवश्री शिशुपाल जी भुरे जिलाध्यक्ष संभाजी ब्रिगेड यांना विनंती करतो की त्यांनी विचारपीठावर यावं. या सर, या भगवान गौतम बुद्ध नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञान दीप लावू जगी हा भारताला संदेश देणारे संत नामदेव महाराज कीर्ती धुंडा पाणी देव रोकडा सज्जनी अशी शिकवण देणारे जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज या स्वराज्याचे संकल्पक शहाजी महाराज स्वराज्याचे संस्थापक उडवाडी भूषण बहुजन प्रतिपालक विश्ववंद छत्रपती शिवाजी महाराज छात्रवीर युवराज धर्मपंडित छत्रपती संभाजी महाराज ज्यांनी शिवरायांची पहिली भारतातली पहिली शिवजयंती साजरी केली असे राष्ट्रपिता ज्योतिरावजी फुले आरक्षणाचे जनक छत्रपती शाहूजी महाराज हा देश कोणत्या धर्मग्रंथावर चालत नसून संविधानावर चालतो असा या भारताला संविधान बहाल करणारे बुद्धी सम्राट ज्ञानपंडित विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्यरत्न लोकसाहित्यकार अण्णाभाऊ साठे संत रविदास संत कबीर राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ राजमाता इल्यामाई होळकर क्रांतिज्योती सावित्रीमाई फुले त्यागमूर्ती रमामाई आंबेडकर भारतातल्या पहिल्या धर्मचिकित्सक मुक्ता साळवे दिवसा गावातली घाण साफ करणारे आणि रात्री प्रबोधनाई कीर्तनाच्या माध्यमातून तुमच्या आमच्या मेंदूतली घाण साफ करणारे तपोमूर्ती कर्मयोगी संत गाडगे महाराज आणि या भारतातले शेवटचे आणि खरे संत वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज या तमाम मानवतावादी महापुरुषांना महान वीरांगनांना बहुजनवादी महामानवांना या प्रबोधन कार्यक्रमाच्या निमित्तानं मी श्रीकांत बरिंगे सुरुवातीला विनम्र अभिवादन करतो. आज समता पर्व 2017 संबोधी बौद्ध विहार एकता मैदानाच्या या भव्य पटांगणावर बेला या ठिकाणी आपल्या प्रबोधन कार्यक्रमाचं आयोजन केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उपराष्ट्रपिता ज्योतिबा फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं या चार दिवसीय कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या अध्यक्षीय या नात्याने विचारपीठावर याआधी सन्माननीय शब्बीर साहेब संजय गाढवे सर व विचारपीठावर सर्व मान्यवरांनी आपले विचार व्यक्त केले. ज्यांनी आम्हाला बोलावलं असे डॉक्टर रंगारी सर विचारपीठावर संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय शिष्यपाल भुरेदादा व सर्व आदरणीय विचारपीठ माझ्या समोर उपस्थित असलेल्या या मैदानावर सगळे माझे समाज बांधव व माझा आवाज ज्यांच्या त्यांच्या कानापर्यंत जात असेल त्या सर्व फुलेशाहू आंबेडकरी शिवप्रेमी विचारवंतांनो कार्यकर्त्यांनो वास्तविक पाहता मी निमंत्रित या कार्यक्रमाचा अध्यक्ष नाहीये. सन्माननीय भुसारी सरांच्या ऐवजी मला या ठिकाणी यावं लागलं आणि मला आपल्याला सांगताना थोडं आश्चर्य वाटेल की कुठल्या तरी एका कार्यक्रमाचा एक अध्यक्षीय नात्यानं मी पहिली वेळ बोलत आहे. त्यामुळे अध्यक्षाचा जो काही प्रोटोकॉल आहे त्या बाबतीत मी अनभिन्न आहे आणि हा माझा पहिला अनुभव तो ठरणार आहे. त्यानिमित्तानं ज्या काही त्रुटी माझ्या व्याख्यानाच्या माध्यमातून आपल्या काही निदर्शनास येतील त्या आपण मोठ्या मनाने समजून घेऊन आपण या प्रबोधनाचा विचार करावा अशी मी आपल्याला सुरुवातीला विनंती करतो. जगाच्या पाठीवर 205 पेक्षा देश आहेत असं म्हटलं जातं पण या 205 देशांचा अभ्यास करायला जेव्हा सुरुवात तुम्ही आम्ही करतो तेव्हा आम्हाला फक्त भूगोल आढळतो त्यांच्यामध्ये इतिहास फार कमी प्रमाणात आढळतो पण तुमचा माझा ज्या भारतात जन्म झाला त्या भारताला भूगोलासोबत इतिहास आहे त्या इतिहासाचे साक्षीदार होण्यासाठी या कार्यक्रमाचं नियोजन आयोजन प्रयोजन आहे यासाठी आयोजनकर्त्याचं आपण जोरदार ताळ्यांच्या गजरात स्वागत करावं. गेल्या 1.5 तासापासून आपण ऐकत आहे फुलेशाहू आंबेडकरांच्या त्याग आणि तपस्येनं पावन झालेला आहे हा महाराष्ट्र हा भारत या विचारांची ही जी क्रांती या मैदानावर जी गुंजत आहे या विचारांचे आम्ही पायी काव अनुयायी आहोत हे शब्बीर साहेबांच्या प्रत्येक विचाराच्या अंती सिद्ध झालं. सन्माननीय सरांनी अनेक वेळा आपल्या वक्तव्यातून खंत बोलून दाखवली की या विचारपीठासमोर हवी तशी गर्दी उपस्थित नाही पण सरजी मला बोलावं वाटल तुमची चळवळ मी प्रत्येक वक्तव्यात मला ती दिसत होती पण ही चळवळ आहे
चळवळ मध्ये कधी वातावरण तुमच्या सोबत 10 लोक असतील, 100 असतील, 1000 असतील, आणि कधी कधी हा सगळा रथ, हा सगळा संघर्ष, ही सगळी लढाई एकट्याला सुद्धा लढावी लागेल, ती इतिहासात पदोपदी आम्हाला आढळतं आमच्या महामानवांच्या जीवन संघर्षात. 2500 वर्षाच्या अगोदर जेव्हा बुद्धांचा विचार माझ्या डोळ्यासमोर येतो, चरक भिक्कवे चारिका आत्ता दीप भवा, तू स्वतः उभा रा, स्वतः लोकांचं प्रबोधन कर, जा आणि लोकांना जागृत कर. हा 2500 वर्षाचा तो विचार या मातीने आजही विसरला नाही. म्हणून डॉक्टर रंगारी साहेबांसारखे, सन्माननीय प्राध्यापक सरांसारखे, शब्बीर साहेबांसारखे, संजय गाढवे सरांसारखे, यासारखे माणसं पेटून उठतात आणि या ऋणातून मुक्त होण्यासाठी या बाबासाहेबांच्या 126व्या जयंतीच्या निमित्ताने या प्रबोधनाचं आयोजन करतात. मित्रांनो, हे त्याचं फलित आहे. मी नेहमी विचार करतो की माणसांना महामानव कळण्यासाठी त्याचं वय नेमकं किती असावं लागतं, त्याला किती पुस्तके वाचावी लागतात, किती प्रबोधन आणि व्याख्यान ऐकावं, जेणेकरून महापुरुषांच्या विचारांचं, त्यांच्या चळवळीचं मला आकलन होईल. पण जेव्हा मी याचं उत्तर शोधतो तेव्हा मी चक्रावून जातो. कारण मित्रांनो, शुद्ध बीजापुटी फळे रसाळ गोमोटी असे जगद्गुरु तुकोबाराय सांगून गेले, याच उदाहरण अंती मला अनेक बाबतीत सिद्ध झालंय. सर बोलले संख्या कमी आहे, कारण तुकाराम महाराज म्हणतात कुणी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा, त्यांना संतांना त्यांचा आनंद वाटतो त्यांच्या संसाराचा. त्यांच्या पुटी सात्विक आणि निर्वसनी पोरं जन्माला येतात, चरित्रवान पोरं जन्माला येतात. हा सगळा प्रयोग त्याच्यासाठी आहे, ही सगळा आटापिटा त्याच्यासाठी आहे. पत्रिका तयार करणे, बिछायत तयार करणे, प्रत्येक वक्त्याला बोलावणे, तुमच्या घरापर्यंत जाऊन तुम्हाला निमंत्रण देणे, हा सगळा सगळा उपद्व्याप कशासाठी, कशासाठी हे सगळं करणं चालू आहे. महामानवांचे विचारांची ती चळवळ तुमच्या आमच्या पर्यंत पोहोचावी, ही सगळं आयोजन मंडळीचे या श्रमामागचं मित्रांनो हा उद्देश आहे. माझा मित्र आहे, डॉक्टर आहे, त्याची 1 वर्षाची मुलगी, तो माझ्याकडे येऊन आला. चळवळीतल्या कार्यकर्त्यांचा बघा त्यांच्या मुलांवर कसा परिणाम असतो. त्या डॉक्टर मुलगी, डॉक्टराची मुलगी माझ्याकडे आली आणि माझ्या स्टडी रूम मध्ये सगळ्या महामानवांच्या गावाकडे फोटो आहेत, आणि तिथं आल्यावर अचानक त्याने मला म्हटलं की माझी 1 वर्षाची मुलगी आहे, हिला जर तू विचारलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कुठे आहेत ते ती लगेच सांगते. आणि लगेच ते सगळे महामानवांचे, फुलेश्वर आंबेडकर, शिवाजी, संभाजी, तुकाराम महाराज, गाडगे महाराज, तुकडोजी महाराज, अण्णाभाऊ साठे, बिरसा मुंडा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या सगळ्या महामानवांच्या तजबरी माझ्या त्या अभ्यासाच्या खोलीत होत्या. आणि लगेच त्यांनी त्यातल्या 1 वर्षाच्या चिमुकली मुलीला विचारलं की बेटा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो कुठं आहे. एक्झॅक्ट तिच्या समोर तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो होता. त्या 1 वर्षाच्या चिमुकलीनं माझ्या मित्राच्या समोर बोट केलं आणि बाबासाहेबांच्या तजबिरीकडे बोट दाखवलं. पण मला त्याच्यामध्ये ते विशेष आश्चर्य वाटलं नाही. लहान मुलांचा स्वभावच आहे, तुम्ही त्याला कुठलाही, त्याला म्हटलं बेटा अमुक अमुक गोष्ट कुठे आहे, अमुक अमुक वस्तू कुठे आहे, त्याच्या डोळ्यासमोर जे असतं ना तुम्हाला ते तेच दाखवतं. समजा तुम्ही त्याला म्हटलं बेटा गाढव कुठे आहे, आणि तुम्ही मुलांच्या समोर असता तर तुमच्याकडे सुद्धा ते बोट दाखवू शकते. कारण ते लहान मुलगा आहे, त्याला एवढं चांगलं वाईट कळत नाही. माझ्या मनात विचार आला जर या लहान मुलीला मी त्या मित्राला त्याच्या कडेवरती होती 1 वर्षाची मुलगी, मी त्याला पूर्णपणे असं फिरवलं की त्या मुलीच्या आणि तिच्या वडिलाच्या मागे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची तस्बीर आहे. आणि मग मी त्याला विचारलं बेटा आता सांग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आता फोटो कुठे आहे. त्यावेळी तुम्हाला आश्चर्य वाटेल ती 1 वर्षाची चिमुकली, ती वडील वडिलाच्या कडेवर बसली आहे, तिने आपल्या मानीला असा वडसा घेतला, सगळ्या तस्बिरी निर्घात निर्घात बाजूला पाठीमागे ते पूर्णपणे वडली आणि तिची समोर नजर स्थिर झाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तस्बिरीवर. आणि तिनं आपली ती करंगडी उचलली आणि सांगितलं की हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे. त्या दिवशी मला कळलं की शुद्ध रसापुटी फळे रसाळ गोमटी, उत्तम संस्कार जर असले, उत्तम संस्कार जर केले तर 1 वर्षाच्या मुलाला सुद्धा महापुरुष समजू शकतात. मित्रांनो, जिवंत हट्टा माणसाचे आम्ही माणसं आहे, आमच्या पुरांवर काय संस्कार देणार आहे. इतिहासात जेव्हा पुढे आम्ही आमचे भविष्यात वाटचाल करू तेव्हा आमच्या पुरांना आम्ही काय उत्तर देणार आहे. काय या शिकल्या सवरल्या लोकांची आजची अवस्था. अनेक विचारवंतांच्या आम्ही भाषणात ऐकतो बाबासाहेबांच्या काळात चळवळ श्रीमंत होती, कार्यकर्ते मात्र गरीब होते. आज काय अवस्था झाली, कार्यकर्ते श्रीमंत झाले पण चळवळ मात्र गरीब राहिली. चळवळीचे काय लक्षणं टांगले गेले, शिवारशी अवस्था झाली.
वामन दादा कर्डकांच्या शब्दात भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते तलवारीचे तयाच्या न्यारेच टोक असते अरे वाणीत भीमा हे अरे करणीत भीम असता वर्तन तुझ्या या पिलांचे सारेच चोक असते भीमा तुझ्या मताचे किती मागितले वामन दादा कर्डकांनी पाच मनस फक्त बुद्धांनी सुरुवातीला प्रबोधन केलं तर पाच त्यांचे अनुयायी होते आणि राष्ट्रसंत तर फार सुंदर वर्णन करतात की जगावर सुद्धा बुद्धांच्या विचारांनी राज्य केलं हाती कुठलीही तलवार घेतली नाही मित्रांनो विचारांचं हे प्राबल्य आहे या विचारांची शृंखला गुंफावी यासाठी प्रबोधांनी व्याख्यानाचं निमित्त आहे पण दुर्दैवानं आमचा शिकला सवरलेला समाज आपलीच गाडी आपलीच माडी आणि आपल्याच बायकोची गोलगोल साडी याच्यामध्येच तो बर्बाद झाला आहे ना अशी अवस्था आहे मी नेहमी जातो कोणाकडे मुक्काम असलं की आम्हाला सांगतात बरिंगे सर आमच्याकडे फॅशनेबल टीव्ही आहे बरिंगे सर आमच्याकडे अँड्रॉइड मोबाईल आहे बरिंगे सर आमच्याकडे एसीचा बंगला आहे हे सगळं मला ऐकायला मिळतं पण चळवळीच्या गोष्टी फार मला कमी ऐकायला मिळतात मित्रांनो हा परिणाम जर कशाचा झाला असेल तर शब्बीर सरांनी हे सगळं त्यांच्या भाषणातून सांगितलंय सन्माननीय गाडवे सरांचं या ठिकाणी प्रास्ताविक भाषण झालं मॅडमचं भाषण झालं त्यांच्यामधून मला एक सार त्या भाषणाचा मला उचलावा वाटेल त्यांची तळमळ ही होती की माणूस जोडल्याचे आम्हाला काय करावं लागेल 2500 वर्षाच्या अगोदर बुद्धांना आनंदाने प्रश्न विचारला की तथागत लोकांचं प्रबोधन कसं करावं त्यावेळी बुद्धांनी काय उत्तर दिलं आनंदाला आनंदा लोकांना जी भाषा लोकभाषा कळेल ना त्या लोकभाषेमध्ये लोकांचं प्रबोधन करणं आपण शिकलं पाहिजे नाहीतर एका ठिकाणी काय झालं एका महाराजांचं कीर्तन झालं कीर्तनाला सुरुवातीला 100 लोक होते पुढच्या 10 मिनिटाला 50 लोक राहिले पुढच्या 5 मिनिटाला 10 राहिले पुढच्या 5 मिनिटाला फक्त एकटा राहिला त्या कीर्तनकार महाराजांनी त्या एकट्या राहणाऱ्या एका त्या ऐकणाऱ्याला विचारलं कारण सुरुवातीला 10 मिनिटाला कीर्तन सुरू झालं 100 लोक होते पुढच्या 5 मिनिटाला 50 राहिले पुढच्या 2 मिनिटाला 10 राहिले शेवटी तू एकटा कसा राहिला त्यावेळी तो म्हणाला बुवा महाराज मी तर आजच्या आजच्या कीर्तनकारांच्या हातावर रंगबिरंगी तुरी देणार आहो म्हणे पण माझी अशी फसली म्हणे कीर्तनाला त्या सतरंजीवर तुम्ही उभे आहे ती सतरंजी माझी आहे म्हणे म्हणून थांबलो म्हणे महाराज मित्रांनो अनेक प्रबोधनकारांची अशीच अवस्था झाली समाज कोण्या दिशेने आहे समाज कुठे आहे आमचं चालू आहे संस्कृत मध्ये बोलणं आमचं चालू आहे इंग्लिश मध्ये बोलणं समाज कुठे आहे कबीर बोलले ना तारतम्य नाही ज्ञानी मे ज्ञान डुबेगा पाणी मे अरे समाज कुठे आहे समाजाला बिमारी काय रोग काय डॉक्टर देते औषध गोळ्या कशाच्या समजा पेशंटला गेला भंडाऱ्याला गेला डोळ्याचा त्रास आहे आणि डॉक्टर औषध लिहून देते गुडघे दुखण्याची गुडघे बरे होण्याची आयुष्यभर त्याच्या डोळ्याचा इलाज होणार नाही या समाजाला जे रोग झालाय याच्यावर अप्रतिम उपाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फुलेसाहेब आंबेडकर शिवाजी संभाजी महाराज अण्णाभाऊ साठे यांच्या तत्वज्ञानात ते साहित्यात आम्हाला सापडतं पण दुर्दैवानं आमची युवा पिढी सुद्धा बाबासाहेबांचा विचार समजून घेण्यात कुठेतरी कमी पडत आहे मी नेहमी विचार करतो समस्या प्रत्येकाला अनेक लोक आम्हाला समस्या सांगतात बरिंग सर वाटतं आम्हाला समाजकार्य करावं मी म्हणतो का करावं ते म्हणतात आम्हाला समाजकार्यामध्ये आवड आहे मी सांगतो समाजकार्यात आवड आहे ना तर सामाजिक कार्य करू नको कारण आवडीचा प्रश्न नाही आहे जिथं आवड येतं तिथं निवड येतं जिथं निवड येतं आणि तिथं तडजोडी सुद्धा येतात हा तडजोडीचा विषय नाही आहे हा आवडीचा विषय नाही आहे आणि इथं मान अपमान सहन करावा लागतो कित्येक वेळा तुम्हाला खाली आपटावं लागतं कित्येक वेळा अपमानित व्हावं लागतं कित्येक वेळा तुम्हाला घरावर तुळशी पत्र ठेवून पुढे जावं लागतं कित्येक वेळा सुख दुःखाचे घोट पचवावे लागतात तर याच्यात ही सगळी तयारी करण्याची जर मानसिकता असेल तर सामाजिक कार्य करणं मित्रांनो तुकाराम महाराज म्हणतात त्याने साधू व्हावे ज्याने शीर हाती घ्यावे साधू होणं सोपं नाही साधू म्हणजे भगवे कपडे नाही साधू म्हणजे सकाळपासून नामजप नाही साधू म्हणजे प्रचारक साधू म्हणजे विचारांचा वायू रूपाने धावलेला दूत साधू म्हणजे विचारांची धावती गंगा त्याला कुठलाही बंधन नाही कुठल्याही माणसांचं स्थळ काळ वेळ नाही शब्बीर सरांच्या प्रत्येक शब्दातून मला त्यांच्यातला प्रचारक तो दिसत होता रंगारी सरांचा मला फोन आला बरिंगे सर आपण आलं पाहिजे वास्तविक माझं वय कमी आहे विचारपीठावर सगळ्यांचा अभ्यास जास्त आहे माझ्यापेक्षा चळवळीतलं सुद्धा माझं वय कमी आहे मित्रांनो लक्षात घ्या या विचारपीठावर जे जे सन्माननीय व्यक्ती बसलेले आहेत या प्रत्येकांचा दांडगा या चळवळीतला अनुभव आहे पण मला आनंद या गोष्टीचा वाटला संख्या कमी आहे
पण एक एक माणूस जोडण्याचा आपला हा प्रयोग आहे, कारण एका एका माणसानं बाबासाहेबांच्या विचारांच्या चळवळीचा रथ हा पुढे जाणार. बाबासाहेब डॉक्टर आंबेडकर म्हणाले की माझ्या नावाचा जे जयकार करण्यापेक्षा मी जे टार्गेट समोर ठेवलं आहे त्यासाठी जीवाची प्राणाची बाजू लावा. हे साधं वाक्य नाही, कितीतरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या वाक्याच्या उच्चारण्याच्या अगोदर अनेक वेळा विचार केला. कारण एक वेळा बाबासाहेब बसले आहेत एका कार्यकर्त्याला सांगतात बाबासाहेबांचे डोळे पाण्याने डबडबले आहेत. त्या कार्यकर्त्याच्या लक्षात आला आणि तो बाबासाहेबांच्या जवळ गेला आणि बाबासाहेबाला भुंता झाला, बाबासाहेब तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू. तेवढी बाबासाहेब काय म्हणाले, बाबासाहेब म्हणाले गडा मी दूर दूर पाहितो पण या चळवळीचा कोणी मला वारसदार दूर दूर दिसत नाही. माझं मन कधी कधी व्याकुळ होते, कित्येक वेळा या चळवळीचा विचारांचा रथ पुढे नेत असताना अनेक संकट आणि आपत्ता मी झेलल्या. या जगातल्या कुठल्याच नेत्याला कार्य करणाऱ्याला एवढे संकटाचा सामना करावा लागला नसेल तेवढा मी सोसलाय. पण हा जर रथ आता इथून मागे गेला ह्या पिढ्या आता सहन होण्यासारख्या नाही. ह्या बाबासाहेबांचे शब्द त्या कार्यकर्त्याने ऐकले, नानक चंद रत्तू यांनी ते शब्दबद्ध केले. वाचलं पाहिजे आम्ही कधीतरी पण आम्ही कधी वाचत नाही. तुमचं ठीक आहे पण आमच्या ओबीसी बांधवांचं डोकं इतकं खराब झालेलं आहे. बुवा बापू अम्मा टम्मा सकाळी सकाळी येते ना निर्मल बाबा टीव्हीवर, आमते जातात मग ओबीसी बांधव सत्संगामध्ये, एक एक लाख रुपये फी भरतात आणि म्हणतात बाबाजी मैं बहुत दुखी हूं. आणि मग बाबा म्हणते का से आये हो, बाबाजी मैं बेला भंडारा से आया हूं. क्या हुआ बाबाजी, पिछले 3 साल से लड़की की शादी नहीं हो रही है, क्या किया जाए. मग निर्मल बाबा सत्संगात म्हणतो तुम्हारी लड़की कौन से कलर की साड़ी पहनती है. मग आमची महिला आमचे भाऊ म्हणतात हमारी लड़की हरे रंग की पहनती है साड़ी बाबाजी. मग निर्मल बाबा म्हणते कल से लाल कलर की उनको साड़ी पहना चालू करो, हमारी कृपा आनी रही चालू रहेगी, कृपा बनी रहेगी. असे चुतेचे बाजार टीवे चालू आहेत. आणि मग आम्हाला आश्चर्य वाटत की याच महाराष्ट्रात मी तुकाराम महाराज जन्माला, इथेच गाडगे महाराजांचं प्रबोधन निनादलं आणि याच महाराष्ट्रात सह्याद्रीच्या दऱ्या खोऱ्यात छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांचे घोड्यांचे टाप उमटले आणि इथेच राष्ट्र संतांची खंजेडी निनादली. आज त्या महाराष्ट्राच्या विचारांची कूस वांज झाली काय असा प्रश्न माझ्या सारख्या कार्यकर्त्याला पडल्याशिवाय राहत नाही. गाडगे महाराज सोपं सांगायचे कुठं चालला रे नामा, मग नामा म्हणायचा पंढरपूरला चाललो जी महाराज. अरे पंढरपूरला चालला पण आई बाबा कुठे आहेत, त्यावेळी नामा सांगायचा आई बाबा धर्मशाळेत सोडले आहेत. त्यावेळी गाडगे महाराज म्हणायचे अरे जन्मदात्या मायबापाला सांभाळू शकत नाही तो देव तुला काय सांभाळणार. साधं तत्व ज्ञान गाडगे महाराजांचं. कुठल्या गेले हो शाळेत, बोलले सर सोशल एज्युकेशन अकॅडमिक एज्युकेशन शिक्षणाचे 2 प्रकार. मग गाडगे महाराज कुठला शिकले, एकाही शाळेची एकाही विद्यापीठाची एकाही वर्गाची पायरी न चढणारे गाडगे महाराज या देशातल्या अमरावती विद्यापीठाला त्यांचं नाव लागलं हे आमच्या गाडगे महाराजांची विद्वत्ता आहे. ही माझ्या गाडगे महाराजांचं सर्वात मोठा आविष्कार आहे. साध्या सोप्या भाषेत सांगायचे दादा अरे बाबा सत्यनारायण देव नाही रे, अरे सत्यनारायण भटजीची रोजगार हमी योजना आहे तो चुतेचा बाजार आहे असे सांगणारे गाडगे महाराज होते मित्रांनो. पण दुर्दैवानं गाडगे महाराज आम्हाला नाही समजले. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विषय तर फारच लांब आहे. ओबीसीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटलं की त्यांच्या डोळ्यावर बिलकुल नाकावर अशा वयसण्या पडतात. बाबासाहेबांचं नाव कशाला घेतात बरिंगे. मी अनेक वेळा बोलतो बुद्धम शरणम गश्यामी, धम्मम शरणम गश्यामी, संघम शरणम गश्यामी, पानाति पाता हिरमणी सिक्का पदम समाधियामी, चरक भिक्खवे चारिका बहुजन हिताय बहुजन सुखाय, हाती न घेता तलवार बुद्ध राज्य करी जगावर, त्यासी कारण एक प्रचार प्रभावशाली. मी असं बोललो की आमचे ओबीसी बांधव आपसात चर्चा करतात हे बियाणं आपल्यातलं आहे की दुसऱ्याच आहे. बरं समजू मी दुसऱ्याचं, तुम्हाला काय माझ्यासोबत लग्न करावं लागतं. जात न पूछो साधू की पूछ लीजिए ज्ञान असे सांगणारे कबीर आम्हाला मग कितपत कळाले. मग आमचे लोक चालले वाऱ्या करायला पंढरीच्या काशीच्या वाऱ्या करायला. मी बोलत नाही हो, मी जे बोलणार आहे ते संतांच्या महापुरुषांच्या संदर्भाच्या सोबत बोलणार आहे. मी नाही बोलत, तुकडोजी महाराज सांगितले कशाला काशी जातो रे बाबा, कशाला पंढरी जातो. संत महापुरुष सांगते त्यांचं नाही ऐकतं इंद्रियांचे ऐकतो, कशाला काशी जातो रे बाबा आणि कशाला पंढरी जातो. काही आरोप ठेवायचा असेल तर तो महाराजांवर ठेवा, संतांवर ठेवा. आम्ही तर त्यांचे फक्त पोस्टमन आहे,
त्यांचं पत्र देत आहे मी. बाबासाहेब असे म्हणाले, गाडगे महाराज असे म्हणाले, अनेकांना आमचाच राग येतो. आता पोस्टमननं जर निरोप आणला पत्रामध्ये की तुमचा अमुक अमुक जावई, तुमचा अमुक अमुक रिश्तेदार अमुक अमुक दिवशी अपघातानं वारला, तर तुम्ही का पोस्टमनला मारणार का? आमचं पोस्टमन सारखं काम आहे. महापुरुषांचं सांगणं असं आहे, गाडगे महाराजचं सांगणं असं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सांगणं आहे, तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार आहे. यू आर ओन क्रिएटर ऑफ युअर डेस्टिनी. तुम्ही तुमच्या जीवनाचे शिल्पकार आहे. आणि त्यांच्या विचार जर प्रबोधन करणं जर आमचा गुन्हा असेल, तर मित्रांनो आम्हाला चळवळीच्या माध्यमातून विचार करणं गरजेचं आहे. कारण एक एक माणूस जुळणं हा मुळात चळवळीचा विषय आहे. पण दुर्दैवानं तरुण पोरांकडे जेव्हा मी पाहतो तेव्हा मला फार निराशा निर्माण होते. कारण ज्या तरुण पोरांच्या विचारावर आणि खांद्यावर या देशाच्या परिवर्तनाच्या चळवळी टिकून आहेत, तो तरुण आज व्यसन आणि वासनेमध्ये फसलेला आहे. कारण पोरांची कॉलेजमध्ये काय अवस्था आहे? एखादी सुंदर मुलगी पोरांना कॉलेजमध्ये दिसली की आजच्या पोरांना कॉलेज कसं विधानसभेसारखं वाटत, की पोरांकडे पाहून असली की त्याला आमदार झाल्यासारखं वाटत, एकदा का तिने प्रपोज दिला की त्याला मुख्यमंत्री झाल्यासारखं वाटत, लग्न झाला की घोटाळा केल्यासारखं वाटत, ही आजच्या पोरांची आमची अवस्था आहे. आणि मग आम्ही विचार करतो की बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांचं आंदोलन, फुल्यांचं आंदोलन, छत्रपती शाहू महाराजांचं सत्यशोधकी आंदोलन, कोल्हापूरच्या पासून सयाजीराव गायकवाड महाराजांपासून तर अलीकडे अण्णाभाऊ साठे, गाडगे महाराज, तुकडोजी महाराज यांच्या विचारांना आमच्या पोरानं चाललं पाहिजे. पण पोरं आज कुठं आहे? पूर्वी शिवकाळात शिवमावळे महाराजांच्या शब्दावर मरायला तयार आहेत. जगाच्या पाठीवर पहिला शिवाजी राजा पैदा झाला ज्याच्यासाठी माणसं मरायला तयार आहेत. आज किती असे लोकप्रतिनिधी आहेत, आज किती असे राजे आहेत की त्यांच्यासाठी पोरं मरायला तयार आहेत. अरे कितीतरी हल्ले आणि दंगली झाल्या, आमचे पोरं जैलात गेले. का? कारण विचाराचं प्रबोधन नाही. आंधळेपणानं भक्ती करायला लागला माणूस की विचारांची राख रांगोळी होते. नेमकं तसं झालं. समाजात भक्त पैदा झाले, अनुयायी मेले. अनुयायी कोण आहे? महापुरुषाची कदाचित जयंती साजरी करत नाही, बाबासाहेबांच्या फोटोला कधी पुष्पहार करत नाही, पण बाबासाहेबांनी सांगितलेले तत्व आणि पंचशील बुद्धांचे जीवनात जो परिपूर्ण पालन करतो त्याला अनुयायी म्हणतात. पण सकाळी उठला, मंदिराचं दर्शन घेतला, फोटोला हार लावला, चंदन लावला, नील लावला, जय भीम करत सुटला, असे टेम्पररी कार्यकर्ते तर चौकात चौकात मला जयभीम घालताना भेटतात. मित्रांनो वाईट वाटते, आमच्या खिशामध्ये महापुरुषांचे विचारांचे पाकिट नाहीत, पण देशी दारूच्या बॉटला आम्हाला दिसायला लागल्या. आम्हाला कुठेतरी चिंतन केलं पाहिजे. मी प्रत्येकाला दोष देत नाही. समाजात 4-2% प्रत्येकच असे कार्यकर्ते आहेत. काय घेतात? संभाजीराजांची जयंती आली, जय छावा जय छावा, भाऊच्या तोंडात मावा. वा संभाजी महाराजांची जयंती, जय शिवाजी जय भवानी. कुठाय पार्टी? अमुक अमुक वाईन बार बियर बार लाय. पूर्वी आमचे मावळे घोड्यावर बसायचे, घोड्याच्या टाच मारायचे, रेकिबीत पाय अडकायचे, घोडा थांबायचा गडकिल्ल्याच्या जवळ. आजचे मावळे सुद्धा बुलेटवर बसतात, बुलेट गडकिल्ल्याजवळ थांबत नाही, बुलेट आज वाईन बार बियर बार कडे थांबते. हे आजचे मावळे आहेत. आजच्या मावळ्यांनी विचार केला पाहिजे, व्यसनापासून लांब राहिलं पाहिजे. बाबासाहेबांचा विचार शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आम आयएस आयपीएस कलेक्टर सायंटिस्ट कडे आमचे पोरं वळाले पाहिजेत. ओबीसी बांधवांची ज्या ज्या ठिकाणी उपस्थित असतील आपल्याला विनंती आहे, रीडिंग इज अ स्ट्रॉंग वेपन ऑफ स्ट्रॉंग रिव्होल्युशन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं आहे, वाचन हे क्रांतीचं सर्वात मोठं हत्यार आहे. ओबीसी बांधवांनी आपल्या मुलांना वाचनाची संस्कृती त्यांच्यामध्ये रुजवली पाहिजे. वाचनाचा फार मोठा इफेक्ट आहे. आमच्या महापुरुषांनी हाच विचाराचा संदेश दिला. मित्रांनो एक एक माणूस जोडणं हा चळवळीचा कार्यकर्त्यांचा प्राण असला पाहिजे, एक एक माणूस जोडणं. पण आमचं नेमकं चुकतं काय? आम्हाला असं वाटतं बेला बेला हे गाव सुधारलं पाहिजे, आम्हाला असं वाटतं भंडारा सुधारला पाहिजे, आम्हाला असं वाटतं महाराष्ट्र भारत सुधारला पाहिजे, जग सुधारलं पाहिजे. पण तुकाराम महाराज म्हणतात स्वतःपासून सुरुवात करा. विवेकानंद तेच बोलले, बुद्ध तेच बोलले, तुकाराम महाराज तेच बोलले, गाडगे महाराज तेच बोलले, अण्णाभाऊ साठे, लोककल्याणकारी अहिल्यामयी होळकर, राजे मल्हारराव यांचा विचार तोच आहे. आधी आम्हाला सुरुवात आमच्यापासून करावी लागेल, तर आम्ही समाजाचं कुठंतरी प्रबोधन करू शकतो. तुम्हाला सांगताना आनंद वाटतो, पुढच्या 14 मे 2017 माझं शिवधर्म पद्धतीनं शिवविवाह आहे. लग्नामध्ये कुठल्याही प्रकारचा आम्ही हुंडा घेतला नाही. लग्नामध्ये वैदिक पद्धती सगळ्या नाकारून आम्ही शिवधर्म पद्धतीनं लग्न करणार आहे. आणि त्या ठिकाणी 1.5-2 तासांचं प्रबोधन आहे.
15,000-20,000 पुस्तकांचं मोफत पाहुण्यांना वाटप आहे, महाराष्ट्रातल्या 4-5 वक्त्यांचं प्रबोधन आहे. एवढंच नाही मित्रांनो, सांगायचा उद्देश आहे सुरुवात आम्हाला आमच्यापासून करावं लागेल, तर आम्ही समाजाचं प्रबोधन करू शकतो, तर समाजाला काहीतरी प्रबोधनात्मक उद्देशात्मक आम्ही काहीतरी सांगू शकतो. एक शिक्षक बाप आहे, आपल्या शालेय कामात कुठेतरी व्यस्त आणि बिझी आहे, त्याचा 10 वर्षाचा मुलगा त्या शिक्षक बापाला ते काम करू देत नाहीये. शिक्षक बापाला वेळोवेळी त्या कामामध्ये व्यत्यय निर्माण होत आहे आणि त्यावेळी त्या शिक्षक बापाला सूचना, आता काहीतरी केलं पाहिजे, या 10 वर्षाच्या माझ्या पोराला कुठेतरी कामात गुंतवलं पाहिजे. त्याने लगेच शिक्षक आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आपल्या विदर्भात, ज्यांनी गेल्या अनेक 20-30 वर्षापासून प्रबोधनाचं सिंचन केलं, माझ्यासारखे अनेक कार्यकर्ते त्यांच्या विचारानं तयार झाले असे मगर सरांचं आगमन झालंय. माझा विषय होता एक एक माणूस जोडला आणि परिवर्तन चळवळीला आम्ही कुठेतरी गती प्रदान करतो. त्या शिक्षक बापाला प्रश्न पडला, आता शाळे कामाचं मला बिझी आहे, काम करायचं आहे, 10 वर्षाचा माझा मुलगा कामामध्ये व्यत्यय आणत आहे, काय करावं काहीतरी सुचत नव्हतं. त्यावेळी त्या शिक्षक बापानं जगाचा नकाशा पकडला आणि जगाचा नकाशा टराटर फाडला आणि त्या पोराच्या समोर टाकला आणि त्याला सांगितलं की या जगाचा नकाशा जर तू जोडला तर मी तुला चॉकलेट देणार आहे. त्यावेळी त्याचा 10 वर्षाचा शिक्षक बापाचा मुलगा कामाला लागला, बघता बघता जगाचा नकाशा जोडायला लागला. 5 मिनिट मला आश्चर्य वाटलं, ते पोराच्या चेहऱ्याकडे एक्शन त्यानं पाहिलं आणि त्याला प्रश्न विचारला, अरे कसं काय शक्य आहे 5 मिनिटात 10 मिनिटात तू हा जगाचा नकाशा कसा काय जोडला. त्यावेळी त्या शिक्षक बापाच्या 12 वर्षाच्या पोरानं उत्तर दिलं की पप्पा मी जगाचा नकाशा पहिले जोडायचा प्रयत्न केला, हा पहिल्या 5 मिनिटात जगाचा नकाशा जुळत नव्हता, पण जोडता जोडता जगाचा नकाशा माझ्या लक्षात आलं, या जगाचा नकाशा पाठीमागे एका माणसाचा नकाशा आहे, मी आधी माणूस जोडला, इकडून जगाचा नकाशा आपोआप जोडला गेला होता. सांगायचं कारण एक आहे, आम्हाला सुरुवात आमच्यापासून करावी लागेल. आम्हाला अपेक्षा आहे बेला सुधारलं पाहिजे, बेलाच्या या सर्कल मधले सगळे लोक सुधारले पाहिजेत, तसं शक्य नाही आहे. ग्रामगीतेमध्ये 6वा अध्याय दिला महाराजांनी, संसर्ग प्रभाव, तुम्हाला पाहून तुमचे मुलं आचरण करतात, तुमचे मुलं तुमचं आचरण करतात आणि त्यानुसार आमच्या येणाऱ्या पिढ्यांचे मेंदू तयार होतात, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तेव्हा ओळखलं होतं. दिल्लीचा प्रसंग आहे, बाबासाहेब आपल्या लायब्ररीमध्ये वाचनात व्यस्त आहेत आणि एक नवीन आयत झालेला मुलगा मिरिटमध्ये आलेला बाबासाहेबांच्या भेटीला आला आणि लगेच एका शिपायाने बाबासाहेबांना तशी वर्दी दिली की बाबासाहेब आपल्याला नवनियुक्त झालेला एक तरुण पोरगा, त्याची आयएएस मध्ये निवड झाली, तो आपल्याला भेटायला आलाय. बाबासाहेबांना आनंद वाटला, बहुजन समाजातला एक तरुण पोरगा प्रशासकीय अधिकारी झालाय, बाबासाहेबांना आनंद झाला, बाबासाहेबांनी त्याला परमिशन दिली. तो तरुण 25 वर्षाचा पोरगा बाबासाहेबांच्या वाचन कक्षात प्रवेश करता झाला, त्याच्या पायाने बाबासाहेबांचं लक्ष विचलित झालं आणि बाबासाहेबांनी त्याच्याकडे क्षणभर त्याला आपात मस्तक त्याला निरखलं आणि बाबासाहेब त्याच्या जवळ गेले, त्याला पाठीवर हात ठेवला आणि त्याला समोर एका खिडकीकडे घेऊन उभे राहिले आणि अलगद बाबासाहेबांनी त्याचं अभिनंदन केलं, त्याला मिठी मारली आणि बाबासाहेबांच्या डोळ्यातून खळखळ अश्रू दरडले, त्या पोरांच्या खांद्यावर बाबासाहेबांचे अश्रू सांडले आणि तसेच त्यांची मिठी सैल झाली. तशा सैल झालेल्या मिठी बरोबर बाबासाहेबांचे काही शब्द त्या तरुण आईएस पोराच्या कानावर पडले आणि बाबासाहेब म्हणाले, गळ्या आता अधिकारी झाला, मला आनंद झाला, पण आता मला सांग, गेल्या अनेक दिवसापासून निवड झाल्यापासून सकाळी तू कुठं जॉगिंगला जातो. त्यावेळी तो तरुण आईएस पोरगा म्हणाला, बाबासाहेब आमचे अनेक अधिकारी सिनियर अधिकारी आहेत, त्यांच्यासोबत मी मोठ्या हायवे ना मोठ्या कॉलनीमध्ये फिरतो. त्यावेळी बाबासाहेब थोडे मौन झाले, 4-2 पावलं मागं गेले, पाठमोरे झाले आणि त्याला म्हणतात, मित्रा माझा एक सल्ला ऐकशील, उद्यापासून एक माझ्यासाठी काम कर. तो म्हणाला, काय? त्यावेळी बाबासाहेब म्हणाले, उद्यापासून एक काम कर, उद्यापासून तुझे जॉगिंगचा रस्ता आणि तुझे माणसं बदल, उद्या जॉगिंगला हायवेच्या कॉलनीच्या रोड ना नको जाऊ, तुझ्या बंगल्याच्या बाजूला एक झोपडपट्टी आहे, त्या झोपडपट्टीत सकाळी जॉगिंगला गेला पाहिजे, तुझ्या सोबत माणसं सिनियर अधिकारी आहेत, त्यांच्यापेक्षा झोपडपट्टीतल्या एखादं उघडं नारळ लेकरू असेल, एखादी फाटक्या कपड्यांची माय असेल, तिच्या झोपडपट्टीजवळ जा, एवढं जरी माझ्यासाठी केलं तरी मला समाधान वाटेल. एवढं बोलून बाबासाहेब वाचनात पुन्हा पुस्तकाच्या मग्न झाले. 5-10 मिनिटं झाले, 15 मिनिटं झाले, पुढचा अर्धा तास गेला, तो तरुण आईएस पोरगा तिथेच बाजूला उभा आहे, बाबासाहेबांचं लक्ष वाचनात आहे. दरम्यान बाबासाहेबांना तहान लागली आणि ते पाण्याकडे वळाले,
तर त्यांचं लक्ष त्या तरुण पोराकडे गेलं. त्यांना आश्चर्य वाटलं. आश्चर्याच्या शब्दात ते म्हणाले, अजून तू इथंच उभा आहेस, मला वाटलं तू निघून गेला. बाबासाहेब मला नीट कळलं नाही, मला हायवेला न जाता आपण झोपडपट्टीत कशाला जायला सांगितलं, मला त्याचं आकलन झालं नाही, ते जरा स्पष्ट होऊ द्या. आणि मग बाबासाहेब म्हणाले, मित्रा जर तू जॉगिंगला हायवेला कॉलनीला गेला तर कोणाला कोणाला प्रेरणा मिळेल मला माहिती नाही, पण तू झोपडपट्टीच्या एरियात जर जॉगिंगला गेला तर तुला पाहून जे लोक उघड्या नागड्यावर आज कचरा वेचतात त्यांच्या मुलाला त्यांच्या पालकांना प्रेरणा मिळेल की असा मुलगा माझा सुद्धा आय्य झाला पाहिजे, असा मुलगा माझा सुद्धा अधिकारी झाला पाहिजे, असा मुलगा माझा सुद्धा येणाऱ्या प्रशासनात गेला पाहिजे. एवढ्यासाठी फक्त ती तळमळ आहे, बाकी काही नाही. बाबासाहेबांना काय म्हणायचं आहे, तुम्ही जसं वागता तुम्ही जसं बोलता त्याचे सबकॉन्शियस माइंडवर विज्ञानवादी दृष्टिकोनातून मानसशास्त्रातून तुमच्या मुलांवर अनेक इष्ट आणि अनिष्ट परिणाम घडत असतात. याला बुद्धांच्या भाषेत जर सांगायचं झालं तर बुद्ध म्हणतात, तुम जो सोचते हो वही तुम बनते हो. जर आम्ही स्वतःला कमजोर समजू, जर आम्हाला अगर हमको इस देश का हुकमा बनना है, जर शासक बनना है, तर आमची मानसिकता सुद्धा तशी असली पाहिजे. नुसतं फक्त नाव घेऊन महापुरुषांचा जय जयकार करून बाबासाहेब बोलले, माझा जय जयकार करू नका. जे मी टार्गेट पकडलाय त्याच्यासाठी आपल्या प्राणांची बाजी लावा. बाजी लावणं तर दूर सोडा, कार्यक्रमाला सुद्धा उपस्थित राहायला आम्हाला फुरसत नाही, कारण आमचे आदर्श सगळे चेंज झाले. आमच्या पोरांच्या आदर्शात बोलले सर शब्बीर सर सलमान आहे, पोरांच्या आदर्शात ऋतिक रोशन शाहरुख खान तुषार आहे, पोरांच्या आदर्शात भगत सिंग नाही हनी सिंग आहे, पोरांच्या आदर्श आहे. पोरींची काय अवस्था आहे, दीपिका बिपाशा आय अवस्था आहे, पण आज आम्हाला कुठेतरी बदलण्याची अवस्था आहे. मित्रांनो, व्यवस्था आणि अवस्था फरक आहे. सुंदर बिछायत करणे, उत्तम साऊंड सिस्टीम असणे ही व्यवस्था झाली, पण तुमची आज बहुजन समाजाची सामाजिक धार्मिक राजकीय आणि आर्थिक आमची काय अवस्था आहे याच्यावर सुद्धा चिंतन मंथन प्रबोधन करण्यासाठीच सन्माननीय आयोजन समितीचं वास्तविक आयोजन आहे. मगर सरांचा अनेक वेळा आमच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून संबंध आला. गेल्या अनेक 25 वर्षापासून सरांचं प्रबोधन या भागात होतो आहे. अनेक वेळा कुठेही कार्यक्रमाला गेलं तर सरांचं नाव कानावर पडतं. माननीय डॉक्टर अंगारी साहेबांचे दोन्ही मुलं IIT मध्ये आहेत. मित्रांनो, ही सगळ्या प्रेरणा आणि हे सगळे महापुरुषांचे विचार यांच्यापासून हे लोक घेऊन तयार पुढे झाले. तुम्हाला सुद्धा तो आदर्श आणि तो विचार घेण्याची काळाची गरज आहे, कारण मी नेहमी सांगतो की शेर कभी बिकते नाही कुत्तों के बजार में और बिकने वाले टिकते नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के दरबार में. असा बिकने वाला न समाज, असा स्वाभिमानी समाज, अस्मिता पूर्ण समाज आम्हाला तयार करण्यासाठी मित्रांनो या प्रबोधन चळवळीचं वारं संपूर्ण महाराष्ट्रात विचारांची लाट घेऊन आम्ही फिरतोय. कारण विचारांची लढाई ही विचारांनी लढली पाहिजे असे आमचे महापुरुष सांगतात. छत्रपती शिवाजी महाराज आणि इस्लाम हा विषय मी नेहमीच या विषयावर बोलतो, कारण महाराजांविषयी आता गाडवे साहेबांनी सांगितलं. आम्ही त्या कार्यक्रमाला उपस्थित नव्हतो, पण असे काही कार्यक्रम या भागात झाले की महाराजांना मुस्लिमांच्या विरुद्ध सांगितलं गेलं छत्रपती शिवरायांना. पण मला असं वाटते त्याआधी सर मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा काही संबंध मला विशद करावा वाटेल. 126व्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही समजून घेतलं पाहिजे की बाबासाहेब डॉक्टर आंबेडकर आणि शिवाजी महाराजांचा काय संबंध आहे, जवळचा संबंध आहे. मित्रांनो, बाबासाहेब प्रत्येक पत्राच्या शेवटी जवळपास जय शिवराय असं लिहायचे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा महाडला 14 तळ्याचा सत्याग्रह केला, मनुस्मृतीचं नंतर दहन केलं, ते मनुस्मृती बाबासाहेब जगाच्या भारताच्या पाठीवर कुठेही जाळू शकले असते, पण रायगडाच्या पायथ्याशीच मनुस्मृतीचं दहन का केलं, कारण 6 जून 1674 या देशातल्या भटांनी छत्रपती शिवाजी महाराजच्या पहिल्या राज्याभिषेकाला विरोध केला, त्याचा बदला घेणारा जर खरा कोणी मावळा असेल तर त्या मावळ्याचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हा बाबासाहेब आंबेडकरांची ती लढाई होती. बाबासाहेबांनी त्या महाडच्या त्या रायगडाच्या पायथ्याशी मनुस्मृतीचं दहन केलं, कारण ज्या मनुस्मृतीनं बाबासाहेबांना शक्ती नापेन शुद्रेन कार्य धन संचया शुद्रोई धन मासाध्य ब्राह्मण अनुबाधते या संहितेनुसार त्यांना शूद्र लिखून त्यांच्या राज्याभिषेकाचा विरोध केला. तमाम मराठी माणसाचा, तमाम मराठमोळ्या माणसाचा, तमाम भारतीयांचा त्यावेळी अपमान झाला, कारण छत्रपतींचा अपमान. महाराज म्हणजे काय, छत्रपती साधी पदवी नाही आहे. मी नेहमी सांगतो यांच्या सगळ्या पदव्या नकली आहेत. आमच्या महापुरुषांच्या सगळ्या पदव्या आम्ही रेफरन्सच्या सहित सिद्ध करू शकतो. पहिलं नाव छत्रपती शिवाजी महाराज,
त्यांना पदवी आहे छत्रपती, पदवी बहाल करणारे कोण आहेत, अधिकारी देहूकर जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज, बरिंगे सर पुरावा द्या, पुरावा आहे तुकोबांचा भंग आहे गाथेतला, शिव तुझे नाव ठेविले पवित्र आणि छत्रपती सूत्र विश्वाच की, हा जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकोबांचा अभंग आहे, पहिला पुरावा. दुसरे ज्योतिराव फुले, ज्योतिराव फुलेंना 1888 ला मुंबईच्या जनतेमध्ये राव वडे बहादूर यांच्या अध्यक्षतेखाली महात्मा पदवी दिली गेली. शाहू महाराज राजेश्री पदवी, कुर्मीला कानपूरला कुर्मी परिषदेने त्यांना पदवी दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतरत्न पदवी भारत सरकारने दिली, म्हणजे शिवाजी महाराज, ज्योतिराव फुले, छत्रपती शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रत्येक पदव्याला इतिहास आहे, संदर्भ आहे. आता मी तुम्हाला तीन भटांचे उदाहरण देतो, कोण किती पीएचडी घेऊन बसलाय, कोण किती पुस्तकं वाचून बसलाय, त्यांनी या तीन प्रश्नाचे उत्तर द्यावा. पहिलं नाव सांगतो तुम्हाला, सावरकर, त्याला स्वातंत्र्यवीर कोण कधी कसं म्हटलं उत्तर असेल तर द्या. दुसरं नाव लोकमान्य, त्यांना लोकमान्य कोण कसं म्हटलं काय म्हटलं कधी म्हटलं पुरावा असेल तर द्या. आणि तिसरा आहे रानडेला न्यायमूर्ती, कोण कधी कसं म्हटलं काहीही पुरावा नाही, कुठलाच रेफरन्स नाही. पण आमच्या महापुरुषांचा इतिहास सांगायला आमचे लोक आजकाल घाबरायला लागले, कारण टॉप पासून तर बॉटम पर्यंत ते लोक बसले आहेत, मग आमचे लोक घाबरायला लागतात. पण मित्रांनो, आम्हाला कोणाचा इतिहास आहे हे सुद्धा स्मरलं पाहिजे. शिवरायांचा आणि बाबासाहेबांचा संबंध मी बोललो तो हा असा आहे, कारण बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांनी छत्रपती संभाजी महाराजांवर एक पीएचडीचा प्रबंध लिहिण्याचा विचार केला होता. छत्रपती संभाजी महाराजा स्त्री आणि धर्मविषयक दृष्टिकोन, पण पर्याप्त संदर्भ उपलब्ध न झाल्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तो पीएचडीचा थेसिस पूर्ण करू शकले नाही. पण दरम्यानच्या काळात बाबासाहेबांनी ओबीसीला 340 कलम, पुढच्या माध्यमातून ओबीसीसाठी केंद्रीय मंत्रिपदाचा राजीनामा, या सगळ्या चळवळी शिवराय आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख आणि ज्योतिराव फुले, शाहू महाराज यांच्या विचारा रूप पुढे ते चळवळ लोटण्याचा प्रयत्न केला. शाहू महाराज आणि बाबासाहेबांचा संबंध आहे, ज्यावेळी कोणीतरी अमेरिकेहून उच्च शिक्षण घेऊन कोणीतरी पोरगा आलाय, एवढा आनंद झाला शाहू राजांना की मुंबईच्या परळबाग त्या चाळीमध्ये स्वतः राजा भेटायला गेलाय. बाबासाहेब अभ्यास वर करत आहेत, शाहू महाराजचा चपराशी धावत धावत त्या शिड्यांवरून वर गेला आणि बाबासाहेबांना म्हणाला की आंबेडकरजी, आपल्याला कोल्हापूरचे संस्थानिक शाहू महाराज भेटायला आले. बाबासाहेबाला आनंद झाला, बाबासाहेब खाली गेले, खाली गेल्यावर बाबासाहेबांची गळाभेट झाली आणि बाबासाहेबांची गळाभेट झाल्यावर बाबासाहेब शाहू महाराजांना म्हणाले, महाराज आपण तर कोल्हापूरचे राजे, आपण कशाला आले, या भीमरावला साधा एक संदेश पाठवला असता तर मी तुमच्या भेटीला कोल्हापूरला आलो असतो. पण राजांचे काय शब्द आहेत शाहू महाराजांचे. शाहू महाराज म्हणाले, भीमरावजी और आम्ही तर फक्त परंपरेचे राजे और तुम्ही तर खास विद्वत्तेचे राजे. हे शाहू महाराजांचे शब्द आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विद्वत्तेचे राजे म्हणून पुढे 1920 ला माणगाव परिषद झाली आणि लोकांना सांगितलं, बहुजन समाजाच्या तमाम बांधवांनो, तुमचा नेता आज तुम्हाला मिळाला आहे, आता माझी चिंता मिटली. हे नातं शाहू महाराजांचं आणि बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांचं आहे. गाडगे महाराजांचा उल्लेख झाला, अण्णाभू साठेंनी फकीर नावाची कादंबरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या झुंजार लेखणीला अर्पित केली. गाडगे महाराजांचा प्रसंग आहे, मी बोललो गाडगे महाराज पुण्यात विद्यापीठात शाळेत गेले नाहीत, पण गाडगे महाराजचं कीर्तन ऐकायला दादरच्या बांद्रा मुंबई रेल्वे स्टेशनवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सतरंजीवर बसलेले आहेत. हे गाडगे महाराज आणि बाबासाहेबांचं नातं आहे. जगातला सर्वात मोठा विद्वान, द सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणून गणल्या जाणारे बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गाडगे महाराजच्या कीर्तनाला आहेत. केवढी नम्रता आहे, एवढी नम्रता आजच्या कार्यकर्त्यात आहे. थोडं भाषण देताना तर आमचे कार्यकर्ते फार स्टाईल मध्ये जातात, अलीकडे अपॉइंटमेंट घ्या लागतात कार्यकर्त्यांना, हल्ली भेटत नाही. लेखक वगैरे झाले तर मग तर ते हवेतच चालतात आणि थोडंफार त्यांना मान्यता प्राप्त झाली की मग त्यांचा फोन न उचलणं वगैरे त्यांचे सगळे नाटकं चालू होतात. अलीकडे चळवळीच्या कार्यकर्ते मी बोललो, समाजात दोन प्रकारचे माणसं आहेत, टेम्पररी आणि परमनंट. परमनंट कोण आहेत? परमनंट ते आहेत, जयंती असो की नसो, पण त्यांची निष्ठा त्यांच्या महापुरुषांच्या विचारांवर आहे, त्यांच्या चळवळीवर आहे. टेम्पररी कार्यकर्ते मी सांगितले की जयंती आली, पुण्यतिथी आली की आमचं चालू, जय भीम, जय शिवाजी, जय भवानी, सगळं मग सगळ्या प्रकारचं चालतं. हे टेम्पररी कार्यकर्ते आहेत. मित्रांनो, गर्दी कमी आहे आणि मला आनंद आहे, तुम्ही जे बसलेले आहे तुम्ही साधारण नाही आहे, तुम्ही शिवाजी राजांच्या मावळ्याच्या बटालियनचे फौजचे मावळे आहे. अरे तुम्हीच ते आहे
जे 500 महाराणी भीमा कोरेगावला 1 जानेवारी 1818 ला 28,000 पेशवे रक्तापणाऱ्याचे औल्या तुम्ही आहे. तुमच्या वधेत जे लपलेले आहेत तुम्ही तुकाराम महाराजच्या भंग आजही महाराष्ट्रात नेत आहेत. अरे सत्यपाल महाराज रूपी माणूस आजही हे सगळं करतोय ना. वयाची साठी ओलांडली पण त्या माणसाचा प्रत्येक शब्द बहुजन समाजाच्या हृदयाचा ठाव त्यासाठी घेतो आहे. चळवळीचा श्वास वेचलाय. आई अगरबत्ती सारखे सुगंध दिलाय. जगाला प्रबोधित केलाय. मराठा सेवा संघाचे मित्रांनो ही शिकवण आहे. मी मराठा सेवा संघाचा जिल्हा प्रवक्ता आहे. गेल्या 25 वर्षात 1990 1 सप्टेंबर पासून आदरणीय ऍडव्होकेट युगपुरुष खेडेकर साहेबांनी जे विचारांचं वादळ या महाराष्ट्राला दिलं त्यावेळी कळालं कि छत्रपती शिवाजी महाराज कोणत्या जाती धर्माचे नाही आहेत. महाराज 18 पकड जातीचे आहेत. 365 किल्ले शिवरायांनी या महाराष्ट्राच्या पाठीवर बांधले. अनेक किल्ले जिंकले त्यांची डागडुगी केली पण पैकी 150 किल्ल्यांची किल्लेदारी तत्कालीन महाराज समाजाकडे होती हे कोण सांगणार. हे मराठा सेवा संघाने सांगितलं. सेवा संघाला सांगितलं की शिवाजी महाराजची लढाई ही धार्मिक नव्हती की राजकीय सत्तेची लढाई होती. महाराजांच्या सैन्यात 27% मुस्लिम आहेत. मी छत्रपती शिवराय आणि इस्लाम या विषयावर स्पेशल एक पुस्तक लिहिलं. शब्बीर सरांनी त्याचा संदर्भ दिलाय. मित्रांनो महाराजांचे दौलत खान आरमार प्रमुख आहेत. काजी हैदर त्यांचे वकील आहेत. रुस्तमे जमात आहे. अफजल खान येतोय महाराष्ट्रात विजापुरावरून. बड़ी बेगम ने आदेश दिला कौन जाएगा उस शिवा को मारने के लिए. एक आवाज उठला तो अफजल खान ताकदीचा भल्या पोराजी ताकदीचा महाराष्ट्रात आला पण तो येणार आहे. ही एकनिष्ठ माहिती देणारा रुस्तमे जमात हा मुस्लिम बांधव शिवरायांच्या सोबत एकनिष्ठ झाला. 400 अनेक मुस्लिम मावळे विजापुरावरून शिवरायांच्या दरबारात सामील झाले. एवढंच नाही जगद्गुरु तुकोबा शिवाजी महाराजचे गुरु नाही तर सुफी संत बाबा याकूत रत्नागिरी जिल्हा गाव केडशी त्यांच्या दर्ग्याला सुद्धा शिवाजीराजे भेट देत होते. एवढंच नाही 550 एकर शेती शिवरायांनी त्या दर्ग्याला दान दिली आहे. त्या दर्ग्याचं बांधकाम पुढे छत्रपती संभाजीराजांनी केलं. हा इतिहास खरा मित्रांनो आमच्या मुस्लिम बांधवांपर्यंत आणि ओबीसी बांधवांपर्यंत पोहोचला पाहिजे. पण दुर्दैवानं आज आमच्या पोरांना तशा प्रकारचं कोणी सांगत नाही. कारण काय झालंय आमच्या देशामध्ये अलीकडे बदलाचे वारे शायनिंग इंडियाचे वारे आणि सगळे वादे आणि हे चालू आहेत. आमच्या मित्रांना कळलं पाहिजे आमचे शत्रू आणि मित्र कोण आहे. गुलामाचा आणि गुलाम करणाऱ्यांचा धर्म एक नसतो असे आज साळुंके सर म्हणतात. आम्ही गुलाम आहे आणि जर आम्ही गुलाम आहे तर आम्हाला आमच्या गुलामी सुद्धा कळली पाहिजे. कारण बंड कधी होतं ज्यावेळी गुलाम तुम्ही आहे अशी जाणीव तुम्हाला आहे त्यावेळी बाबासाहेब म्हणतात तो बंड करतं. एका ठिकाणी एक 20 वर्षाची तरुण पोरगी आणि तिचा 5 वर्षाचा भाऊ रस्त्यानं प्रवास करत आहे. तिथून एक 22 वर्षाचा गुंड प्रवृत्तीचा एक पोरगा समोर आला. बघा मला काय सांगायचं. गुलाम तुम्ही आहे अशी तुम्हाला जाणीव होऊ द्या लागते मग तुम्ही बंड करता. तो 5 वर्षाचा मुलगा आणि 20 वर्षाची मुलगी रस्त्यानं प्रवास करत आहेत. तिथून एक गुंड प्रवृत्तीचा 22 वर्षाचा तरणेबाण पोरगा समोर आला आणि त्या 22 वर्षाच्या गुंड प्रवृत्तीच्या पोरानं त्या 20 वर्षाच्या तरुणीच्या छातीला एक बोट लावलं. एका मिनिटात त्या पोरीनं आपल्या पायातली सँडल बाहेर काढली आणि धार धार त्या 22 वर्षाच्या गुंड प्रवृत्तीच्या कानपट्टीत ती मारली. तो 22 वर्षाचा गुंड प्रवृत्तीचा तरुण तिथून पळून गेला. पुढे 5 मिनिटांनंतर त्या 5 वर्षाच्या चिमुकल्या पोरानं आपल्या ताईच्या चेहऱ्याकडे पाहत म्हणाला ताई त्या पोरानं तुझ्या छातीला फक्त एक बोट लावलं तू त्याच्या छातीला 5 बोट लावायची त्याला सँडलनं कशाला मारलं का झालं असं. कारण डोकं 5 वर्षाचं आहे. डोकं 20 वर्षाचं नाही आहे. आम्हाला डोकं 20 वर्षाचं तयार करायचं आहे. समाजाची अवस्था तशीच आहे. समाजाचं डोकं फक्त 5 वर्षाचं आहे. कल्पना करा त्या ठिकाणी जर 20 वर्षाचा तरुण पोरगा त्या पोरीच्या सोबत असता भाऊ तर त्या भावानं त्याच्या 22 वर्ष गुंड प्रवृत्तीचा एक बोट आपल्या बहिणीच्या छातीला लागण्याच्या अगोदर तो गुंड प्रवृत्तीचा पोरगा तिथं चाळवा केला असता तिथं तुडवलं असता असे 20 वर्षाचं डोकं तयार करावं लागते. म्हणून प्रबोधन आहे म्हणून व्याख्यान आहे म्हणून जयंती आहे म्हणून महापुरुषांच्या विचारांचा जागर आहे म्हणून त्यांच्या विचारांचा वनवा या महाराष्ट्रात पेटावा यासाठी आयोजन समितीचं नियोजन आहे. अन्याय होण्याची जाणीव होऊ द्या लागते तर रक्त उसळतं. कारण तुमच्यात ते तुकोबा शिवबा लपले आहेत. पोरांनो ते जागृत करण्याची ही वेळ आहे. शपथ घ्या इथून आता.
खर्रा गुटका दारू आणि सोडून देऊ, प्रामाणिकपणे चळवळीसाठी एक एक माणूस जळू, यासाठी ही चळवळ आहे, यासाठी आहे बाबासाहेबांनी एक एक दोन तीन चार आपला आवडता यशवंत पोरगा सुद्धा चळवळीला कुर्बान केला। रमाईकडे बाबासाहेबाकडे पैसे नाही आहेत त्याच्या अंत्यविधी करण्यासाठी, अरे आपला फाटका पदर रमाईने फाडला तरी दिला का? आपल्या सारखी सर्व मुले हो ऐसे मणी आणले आणि त्यांच्या त्यागाने जीवन समर्पले अशा वृत्तीचे जगणारे हे माणसं आहेत। जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती आणि देह कष्टभीती परोपकारे या तुकोबांच्या संत उक्तीप्रमाणे बाबासाहेबांचा तो त्याग एवढा त्याग नाही मागत, काही पंच विचार सुद्धा आम्हाला देता आले पाहिजेत हे मराठा सेवा संघाने निर्धारित केलं। मराठा सेवा संघाचे अनिल भुसारी सर आजच्या कार्यक्रमाचे वास्तविक मित्रांनो अध्यक्ष होते, मला काही गोष्टी सांगावं वाटल्या। देशात अनेक वादे केले चालू आहेत, अच्छे दिन लुच्चे दिन कच्चे दिन कुठे आले काय आले काही आमच्या लोकांना कळत नाहीये, काय अवस्था झाली, क्या सचमुच देश बदल रहा है, पेट खाली है और योग करवाया जा रहा है, जेब खाली है और खाता खुलावाया जा रहा है, रहने के लिए घर नहीं लेकिन शौचालय बनवाया जा रहा है, गांव में बिजली नहीं और डिजिटल इंडिया बन रहा है, जाति व्यवस्था की गंदगी दिमाग में है और स्वच्छ भारत अभियान चल रहा है, आटा दिनों दिन महंगा हो रहा है और डेटा फ्री में दे रहे हैं, वाह सचमुच मेरा देश बदल रहा है, सचमुच मेरा देश बदल रहा है। मित्रांनो हे सगळे सरांनी सांगितलं, 27,000 विदेशी कंपन्या भारतात आल्या आणि गांधीजींनी सांगितलं की गो बॅक ब्रिटिश, ब्रिटिशांनी जावं एक ईस्ट इंडिया कंपनीला काढण्यासाठी सगळा प्रयोग आणि 27,000 अनेक कंपन्या भारतात येत आहेत, आमची वाटचाल ही कोण्या दिशेनं चालू आहे। म्हणून अनेक बोलण्यासारखे विषय आहेत, माझा एक तास या ठिकाणी झालेला आहे, आदरणीय मगर सरांना आपला ऐकायचं आहे, आता मी रात्रभर जरी बोललो तरी विषय सरणार नाही, पण आता कसं आहे समजणे वालो को इशारा कापी आहे, गाडगे महाराज फार खतरनाक संत आहेत, गाडगे महाराजांनी मी बोललो ना बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांनी 1949 ला गाडगे महाराजला मुंबईला हॉस्पिटलमध्ये एक घोंगड दिलं का? गाडगे महाराज म्हणतात आपण तर बापा भले मोठे मंत्री आहे भले मोठे साहेब आहे आपण कशाला आले, पण गाडगे महाराज काय म्हणतात बाबा तुम्ही जे कार्य करतात ना ते कार्य फार वेगळं आहे, कारण आजची अवस्था मला बाबासाहेबांचे ते विचार अजून आज विचार पडतात, आमच्या समाजाला नामदेव आणि तुकाराम कळले नाहीत म्हणून आमचा समाज बळी पडला बलात्कारी आसारामाला, ही आमच्या आजच्या समाजाची अवस्था आहे। मित्रांनो आजच्या विचाराची गुलामी आम्ही छिडकारून विचारांचं प्रबोधन झालं पाहिजे आणि गाडगे महाराजांचा हा विचार आम्ही कधीतरी श्रवण केला पाहिजे, बाबासाहेबांच्या 126व्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही संकल्प केला पाहिजे की आम्ही एज्युकेटेड तर हो अकॅडमिक एज्युकेटेड हो पण सोशल अवेअरनेस सुद्धा आमच्या पुरांमध्ये आम्ही ते पेरली पाहिजे, यासाठी हा सगळा प्रयोग आहे। गाडगे महाराज बघा कशा प्रकारची अंधश्रद्धा लोकांच्या मनातली दूर करतात, गाडगे महाराजचं लोहगाव देहूच्या परिसरात कीर्तन झालं आणि गाडगे महाराज एका गावाला मुक्कामासाठी गेले, त्या गावामध्ये भागवत सप्ताह कीर्तन चालू होत, त्या भागवत सप्ताहामध्ये भागवती महाराज अशाच बसलेल्या जमलेल्या पब्लिकला सांगते झाले की भक्तांनो माझं वय किती आहे, त्यावेळी एक भक्त उठून उभा राहिला आणि त्या भागवती महाराजच्या जवळ गेला, भागवती महाराजांना म्हणाला भागवती महाराज तुमच्या बोलण्याच्या तुमच्या विद्वत्तेवरून तुमचं वय 100 वर्षाचं वाटतं, बाजूला गाडगे महाराज ऐकत आहे। दुसरा भक्त उठला पुन्हा त्या महाराजच्या जवळ गेला आणि म्हणाला महाराज तुमचं वय 100 नाही तुमचं वय 500 वर्षाचं वाटतं, तिसरा उठला वय 1000 पर्यंत पोहोचलं, त्यावेळी वयोवृद्ध वारकरी उठले आणि त्यांनी म्हणाले महाराज आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा गावकरी लोकांचा गोंधळ उडाला आहे, आता नेमकं तुमचं वय किती आहे हे तुम्ही तुमचं वय सांगावं, हे सगळं बाजूला गाडगे महाराज ऐकत आहेत। त्यावेळी तो भागवती महाराज म्हणाला भक्तांनो माझं वय सांगतो मी किती आहे, ज्यावेळी राम आणि सीतेचं लग्न चालू होतं त्या राम आणि सीतेच्या लग्नामध्ये मी चांदीच्या चमच्यामध्ये तूप वाळत होतो म्हणे पंक्ती म्हणे, हे गाडगे महाराज ऐकत आहेत। हे जसं गाडगे महाराजांनी ऐकलं तसं गाडगे महाराजांनी हातामध्ये काठी पकडली तो भागवती महाराज इतका झोडपला इतकं त्या भागवती महाराजला गाडगे महाराजांनी मारलं की मारून मारून बेदम केला, त्यावेळी एक भक्त उठला गाडगे महाराजच्या जवळ गेला, गाडगे महाराज म्हणाला गाडगे महाराज आमच्या भागवती महाराजला कशाला मारता, त्यावेळी गाडगे महाराज म्हणाले आता पुढचा एक ज्यावेळी राम आणि सीतेच्या लग्नामध्ये हा पंक्तीमध्ये चांदीच्या चमच्यामध्ये तूप वाळत होता त्यावेळी त्या पंक्तीमध्ये मी पण बसलो होतो म्हणे, या हरामखोरानं सगळ्या पंक्तीला तूप वाळलं होतं म्हणे मला तूप वाळलं नव्हतं म्हणे, तेव्हापासून शोधत होतो तर आता सापडला म्हणे, हे होते गाडगे महाराज, बुवाबाजीचा सुळसुळाट हा पोट भराया झाला
यथार्थ न सांगे कोणा भ्याडपणा उरी आला आमच्या जागृतवा तरुणांनो मित्रांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या जयंतीच्या निमित्तानं आपल्या सर्वांना तमाम तमाम शुभेच्छा शेवटी एकच सांगतो केलास तू जगाचा उद्धार भीमराया दिलेस जीवनाला आकार भीमराया तोडूनी जाती धर्म तू पेटविली ज्योती एकटा उभा तू दमदार भीमराया दमदार भीमराया मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि शेवटी एक नारा देतो छत्रपती शिवाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की राष्ट्र संत श्री तुकडोजी महाराज की जय जिजाऊ जय शिवराय जय भीम जय भारत धन्यवाद।